हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज मी आपल्या समोर आयुर्वेदिक व्हिडिओ शेअर करत आहे. माझी मुलगी आयुर्वेदिक तज्ञ आहे. आयुर्वेदिक कफ सिरप तयार केलेला आहे तिने. त्या कफ सिरपने खूपच रिलीफ मिळाला आम्हाला सगळ्यांना. त्यामुळे मला असे वाटते की हे कफ सिरप आपल्याला पण शेअर करावं आपल्या समोर, म्हणजे आपल्याला पण रिलीफ मिळेल. आज आपण सर्दी, खोकला, कफ यावर आयुर्वेदिक पद्धतीने कफ सिरप बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जे लागणारे साहित्य आहे ते आपल्या घरातच असते. आपल्याला लागणार आहे काळे मिरे, थोडी दालचिनी, जायफळ, ह्या अद्रकचा आपण नंतर रस काढून घेऊ, मध आणि 4 ते 5 लवंग. आता हे 8 ते 9 काळे मिरे आपण घेतले आहे. ते आपल्या खलामध्ये बारीक करून घेऊ. त्यात 4 ते 5 लवंग टाकायची आणि थोडी दालचिनी टाकायची आणि हे चांगले बारीक करायचे. मिक्सरचा वापर करायचा नाही, खलबत्त्याचाच वापर करायचा, म्हणजे त्याचे गुण टिकून राहतात आणि आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतो. बऱ्याच वेळेला व्हायरल इन्फेक्शन वारंवार होते, सर्दी, खोकला, कफ. ह्या आपण जे कफ सिरप बनवतो आहोत त्या कफ सिरपने आपल्याला 1 ते 2 दिवसातच रिलीफ बघायला मिळतो. अशा पद्धतीने चांगले बारीक करून घ्यायचे. आता आपण अद्रकचा रस बनवून घेऊ. 1 चमचा रस त्यासाठी आपल्याला लागेल. आधी आपण सुरुवातीला अद्रक किसून घेऊ. आता त्याचा रस काढून घेऊ. त्यासाठी छान सुती कपडा घ्यायचा किंवा कॉटनचा रुमाल पण चालेल. ह्यात हा अद्रकचा रस टाकून घ्यायचा. आता हा रस आपण काढून घेऊ अशा पद्धतीने. आपल्याला हा अद्रकचा छान रस मिळतो. आता हा रस आपण यात ॲड करू. 1 चमचा रस आहे हा. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले राहते. कफ जर खूप असेल तर 2 चमचे 3 वेळा घ्यावे. जर सर्दी कफ कमी असेल थोडा तर 1 चमचा 3 वेळा. लहान मुलांना अर्धा चमचा देऊ शकतो आपण. 2 वर्षाच्या वरची जे मुलं आहेत त्यांना अर्धा चमचा देऊ शकतो आणि अगदी 2 वर्षाचे मुलं असतील तर त्यांना चाटण देऊ शकतो 3 ते 4 वेळा. याचे रिझल्ट खूप छान आहेत. धन्यवाद.